कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरेश नाईक. स्वसहाय संघाच्या वतीन श्री सत्यनारायण व्रत आणि श्री नरसी देवाली पूजा. कारवार. दर वर्षाप्रमाणे या वर्षाबी सिद्धर ग्रामाच्या स्वसहाय संघाच्या वतीन 24 जानेवारी 2026 ह्या तारखेक श्री सत्यनारायण व्रत आणि श्री नरसी देवाली पूजा जातली. या निमित्तान या शुभ कार्याक सगळ्या भाविकांना आपल्या कुटुंबासहित आणि मित्रपरिवाराबरोबर उपस्थित राहून श्री देवाच्या कृपेक पात्र जावचे अशी विनंती केला. शनिवार 24 तारखेक सकाळी 10 वाजता श्री देवाला अभिषेक आणि दंपारा 12 वाजता श्री सत्यनारायण देवाली पूजा आणि तीर्थप्रसादाचे वितरण जातले. तसेच बायलांसाठी हळदी कुंकुमाचो कार्यक्रम जातलो. नंतर 1:30 वाजता अन्नसंतर्पण जातले. सांजेर 5 वाजता लहान भुरग्याले नृत्य कार्यक्रम. रात्री 8 वाजता श्री नरसी देवाली पूजा आणि प्रसाद वितरण जातले. रात्री 9:30 वाजता श्री नरसिंह नवनाट्य मंडळी सिद्धर श्री मनोज वा शेडगुळकर हेमी भरयले अहंकाराच्या वाऱ्यात पावले मदी दर्यात हे सुंदर सामाजिक हास्यमय कोंकणी नाटक सादर करतले. सगळ्या भाविकांन मोठ्या संख्येन उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी करचो अशें आवाहन आयोजकांनी केला. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज असलेल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगे गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. समाज हिताकरता एकजुटान काम करण्यासाठी कारवारात हिंदू संमेलन. कारवार. हिंदू संमेलन संचालन समिती कारवार शहर हेमगेल वतीन सगळ्या हिंदू बांधवाक 24 जानेवारी 2026 ह्या तारखेक न्यू हायस्कूल मैदानात जावच्या भव्य हिंदू समाजोत्सवाक कुटुंब मित्रांसोबत येवचे आवाहन केला. हिंदू समाजातल्या सगळ्यान पूज्य स्वामीजींचे आशीर्वाद घेवचे अशी विनंती केला. हिंदू समाजातल्या सगळ्या जाती पक्षाचे बांधव एक कडे येऊन एकजुटान समाज हितासाठी काम करच्याक हे संमेलन प्रेरणा दिता. भारत माता ही आमगेली आई. आम्ही सगळी तिगेली पोरां. आमगेल्या देशाची उन्नती हेच आमगेले सगळ्याले कर्तव्य आसा. त्याग आणि शौर्या खातीर वळख आशिल्लो आमगेलो देश आणि आमगेली संस्कृती आमी जतन करून वाडोवंक जाय. आमगेलो मंत्र सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया. सगळे जण सुखी रावात आणि सगळे जण निरोगी रावात. हो कार्यक्रम दंपारा 3:30 वाजता शिवाजी हायस्कूल मैदानातल्यान सगळे बांधव विविधतेन भरिल्या वेशभूषेन भव्य शोभायात्रेत सहभागी जातले. ही शोभायात्रा न्यू हायस्कूल मैदानापर्यंत येतली. हिंगा पूज्य स्वामीजींचे स्वागत करणं तेमका व्यासपीठापर्यंत सन्मानान हाडतले. या संमेलनात पूज्य श्री श्री पेजावर मठाधीश तसेच श्री भैवेशानंद स्वामीजी सगळ्या हिंदू बांधवाक आशीर्वाद दितले. समितीचे अध्यक्ष श्री नरेंद्र बाळा देसाई आणि समितीच्या सगळ्या सदस्यांन कारवारच्या सगळ्या हिंदू बांधवाक वेळेचेर उपस्थित रावचे विनंती केला. या संमेलनात हिंदू धर्म, संस्कृती आणि आपल्या राष्ट्राविषयी मार्गदर्शन करच्याक प्रमुख वक्ते म्हण श्री रामचंद्र येडके उपस्थित रावतले. देवयज्ञ सेवा संघ आणि देवयज्ञ ब्राह्मण महिला संघा वतीन
माघ महिन्याची गणेश चतुर्थी उत्साहात साजरी. कारवार देवेंद्र सेवा संघ आणि देवेंद्र ब्राह्मण महिला संघावतीन माघ महिन्याची गणेश चतुर्थी थाटामाटात साजरी झाली. या गणेश चतुर्थीक व्हड व्हड महारथीन तन मन धनान सहकार दिलो. सगळे सराफ दुकानदार आणि देवेंद्र समाजातल्या सगळ्याला भरपूर प्रतिसाद मेळ्ळो. विशेष करून सेवा संघाच्या युवाकडल्यान अपेक्षे भायर सहकार लाभलो. आरती, प्रसाद, महाप्रसाद, हळदी कुंकुमाचो कार्यक्रम यशस्वी रितीन जालो. या गणेश चतुर्थीक देवेंद्र ब्राह्मण बंधूंनी 2 तास भजन सेवा केली. सांजेर आरती प्रसाद झाल्यानंतर श्री गणेशाचे विसर्जन यशस्वीरित्या पार पडले. दिवसभर कार्यक्रम खूप सुंदर रीतीन जालो. तसेच माजी आमदार रुपाली नाईक हेमी सुद्धा तन मन धनान सहकार दिलो. सेवा संघाचे अध्यक्ष अशोक कुर्तडकर आणि इतर पदाधिकाऱ्यांनी सुद्धा तन मन धनान सहकार दिलो. तसेच भायलगावच्या देवेंद्र ब्राह्मण बंधूंनी खूप सहाय्य केले. महिला संघाच्या कमिटी मेंबरान भरपूर परिश्रम घेतले. तसेच बाकी काही महिला मेंबराचे सुद्धा सहकार लाभलो. आता देवेंद्र भवन पुराय प्रमाणात यशीत रूपांतर झाले असा. अशा वेळार श्री गणेशाच्या आगमनान सुरुवात जावची असे महिलाक दिसले, असे देवेंद्र ब्राह्मण महिला संघाची अध्यक्ष सौ आनंदी उल्हास रायकर हेमी सांगले. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवते आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो. खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्यांचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.